साडी माझी आहे नऊवारी, नाव तिचे इतिहासात भारी. संस्कृतीची अस्मिता जपून ठेवली न्यारी, शोभून उठे नऊवारी माझी लय भारी. आपला आवाज आपली सखी प्रस्तुत, आपली नऊवारी लय भारी. अर्थातच तुम्हाला समजलं असेल की मी नक्की कोणत्या विषयासंदर्भात बोलतेय. महाराष्ट्राचा पारंपरिक वारसा जपून ठेवलाय तो म्हणजे नऊवारी साडीने. श्रावण महिन्यातील पूजा असो की श्रावणी पारंपरिक खेळ असो, आपण नऊवारी साडी नेसूनच खेळतो. तर आपला आवाज आपली सखीने एक नवीन स्पर्धा आयोजित केली होती, ज्यामध्ये तुम्हाला तुमचे महाराष्ट्रीयन सौंदर्य दाखवण्याची सुवर्ण संधी मिळाली होती. नऊवारी साडीतील सुंदर फोटो, मग तो अगदी पूजा करतानाचा असो किंवा श्रावणी सोमवारचे खेळ खेळतानाचा असो, असा सुंदर फोटो आपला आवाज आपली सखीच्या फेसबुक पेजवर पोस्ट करण्यास सांगितला होता. आणि या स्पर्धेसाठी स्पर्धकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळाला. तर यामध्ये कोणी नऊवारीच्या माध्यमातून झाशीच्या राणीचे रूप साकारले होते, तर कोणी सावित्रीबाई फुलेंचे. एवढेच काय, तर या स्पर्धेच्या माध्यमातून नवीन नऊवारी साड्यांचे प्रकार देखील पाहायला मिळाले. खरं तर या माध्यमातून नवनवीन अप्सरा देखील पाहायला मिळाल्या होत्या. या स्पर्धेतील विजेते आणि या स्पर्धेत ज्यांनी सहभाग घेतला त्या सर्वांचे आपला आवाज न्यूज नेटवर्क आणि आपला आवाज आपली सखीच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन. तर आता तुम्हाला उत्सुकता लागली असेल आपला आवाज आपली सखी आयोजित आपली नऊवारी लय भारी या स्पर्धेच्या निकालाची. तर या स्पर्धेतील विजेते आहेत श्वेता कापसे, यांचा या स्पर्धेत प्रथम क्रमांक आला आहे. तर सोनाली घारे यांचा द्वितीय क्रमांक आला आहे. राधी रुनावळे यांचा तृतीय क्रमांक आला आहे. तर हेमांगी तापाळे यांचा चतुर्थ क्रमांक आला आहे. दीपिका धागे यांचा 5वा क्रमांक आला आहे. या स्पर्धेमध्ये यश संपादन केलेल्या महिलांना सोनेरी एचपीच्या वतीने विनरला छानसे गिफ्ट मिळणार आहे. त्याचप्रमाणे जोशी नऊवारी क्रिएशनच्या वतीने विनरला मिळणार आहे नऊवारी साडी शिवून घेण्याची संधी. कॉस्मेटिक, फैशन ज्वेलरी और 1 ग्राम ज्वेलरी का ब्रांड है. हमारे पास आपके मनपसंद डिजाइन की सारी ज्वेलरी है. मैं जागृति सोनी सोनेरी की तरफ से आप सबको आमंत्रित करती हूँ. छबी मी मजाक बोला दरबारी नऊवारी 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 ही पैठणी शालू जरतारी.
छबीदार छबी मी मर्दात गोळा दरबारी अव नवारी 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 अव नवारी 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 ही पैठणी शालू तारी कस क्या तो भी छबीदार छबी मी मर्दात गोळा दरबारी नवारी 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 ही पैठणी शालू तारी या स्पर्धेचा निकाल हा स्पर्धेतील सहभागी स्पर्धकांनी आयोजकांच्या नियमाच्या अधीन राहून पोस्ट केला आहे. त्याचप्रमाणे तो काढण्यात देखील आलेला आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची पार्सलिटी केली नाहीये. तर आपला आवाज आपली सखीच्या इतर ऑनलाईन स्पर्धेची माहिती मिळवण्यासाठी आजच आपला आवाज आपली सखीच्या फेसबुक ग्रुपला लाईक करा आणि आपला आवाज आपली सखीचे सभासद व्हा. आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.